मराठ्यांचे स्वतंत्र सार्वभौम राज्य स्थापन करून छत्रपती शिवाजी महाराजांनी मध्ययुगीन भारताचा इतिहास एक नवे पर्व स्थापन केले। भारतातील सर्वात शक्तिशाली सत्ता म्हणून मराठ्यांचे साम्राज्य ओळखले जाते। मित्रांनो, शिवरायांचा महत्त्वाचा गुण म्हणजे कमालीचा साधेपणा। सैन्यासोबत राहून त्यांनी अनेक कसोटींच्या प्रसंगांना तोंड दिले। संपूर्ण जगातील सेना नायकांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव पहिल्या नंबरवर घेतले जाते। छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीत सामर्थ्यशाली मोगलांचा किंवा विजापूरकरांचा असा एकही सेनानायक नव्हता ज्याने महाराजांचा पराभव केला होता। मित्रांनो, तर अशा प्रमाणे मित्रांनो थोडीशी माहिती होती। तर पुढील कविता तुम्हाला कशा प्रमाणे आवडते सांगायला विसरू नका। सर्वांना जय शिवराय मित्रांनो। तर कविता मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती आहे। कवितेचं नाव आहे मित्रांनो जाणता राजा। सरकार येते कोणतेही, सरकार येते कोणतेही, जाणीव कुठे हो जनतेची, जाणीव कुठे हो जनतेची। दडवून बसला तो माल, दडवून बसला तो माल, भूक तरी पण किती खाण्याची, भूक तरी पण किती खाण्याची। एक होता माझा राजा, एक होता माझा राजा, म्हणे तो जाणता खरा, म्हणे तो जाणता खरा। केले राज्य अवितरित, केले राज्य अवितरित, वाहतो आज तो झरा, वाहतो तो आज झरा। छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी हो सर नाही, चरणी हो सर नाही। राजकारण करतात ते, राजकारण करतात ते, त्यांच्या नावावर आजही, त्यांच्या नावावर आजही। गरीब जगला उद्योग वाढला, गरीब जगला उद्योग वाढला, शेती प्रगल्भ केली खरी, शेती प्रगल्भ केली खरी। शेतसारा अडलीला माप, शेतसारा अडलीला माप, केला स्त्रीची पुण्याई तू खरी, स्त्रीची पुण्याई ती खरी। आई बहिणींच्या रक्षणासह, आई बहिणींच्या रक्षणासह, नाही मागे हटला तो, मागे हटला तो। घातला अब्रू हात कोणी, घातला अब्रू हात कोणी, तोच तिथे छाटला, तोच तिथे मग छाटला। नाही जातपातीचं, नाही जातपातीचं, हे शिवार पेरलं त्यांनी, हे शिवार पेरलं त्यांनी। संभाव बंधुता, संभाव बंधुता दाखवली तेव्हा त्यांनी, दाखवली तेव्हा त्यांनी। म्हणून वाटे आज हे आम्हा, म्हणून वाटे आज हे आम्हा, व्हावा जाणता राजा कोणी, व्हावा जाणता राजा कोणी। मग जगेल जनता इथे, मग जगेल जनता इथे, असेल त्याचा कोणी, असेल असा त्याचा कोणी, असा त्याचा कोणी। तर मित्रांनो अशा प्रकारे कविता होती। कविता कशाप्रमाणे आवडली सांगायला विसरू नका।